स्वागत आहे आपल्या एका ब्लॉग मध्ये. तर आपण आलो तर डोंगरात, ती पण ड्रॅगनचा छोटा भाऊ बघायला. ते बघ कोण डोंग कसं आहे, ते काठीत बेकार विषय हार्ड आहे. बघा झाडाला किती काठीत, त्यातनं लाकडाने त्यांनी काढावं लागतंय, तर सुरून खावं लागतं. थांबायचं मिनिट टाकी तुम्हाला कसं असते काटे आज त्यामुळे तसं खावं लागतं. एकदा काट्याशी निघत नाही भाई, विषय हार्ड आहे. ते बघा चालूच आहे, हाताने काढते ह्याला मध्ये पहिलवान टोचलं बेत काय बाहेर लागतं, इज्जत आहे. अशी काठी घ्यावं लागते काढायला, ले काठीत बेकार विषय जंक्शन आहे भाई. ड्रॅगन फ्रूटचा छोटा भाऊ मेवा, इज्जत आहे का नाही? इज्जत नात करते काय, कसा रान मेवा.